पावसाळा सुरू झाला आहे आणि पाऊस पडायला लागल्यावर लोक घरातनं बाहेर पडतात आणि फिरायला जातात वेड्यासारखे. ते असं का करतात याचा अभ्यास करायला आम्ही आज चाललो. देवेश पुन्हा एकदा आलेला आहे व्हिडिओमध्ये. अर्धी लोक विसरले असतील की अरे हा कुठं होता एक व्हिडिओ. सो डेबूच्या गमती जमती ह्या व्हिडिओत पण बघायला पाहिजे. आम्ही हरिश्चंद्रगडावर चाललो आहे आणि गडावर जाताना वाटेतच आमची कॅम्पसाईट पण आहे. वा काय पाहिजे. देवेशी असतो तेव्हा ट्रेक कितीला सुरू होतो किंवा आम्ही किती वाजता निघतो. दुपारच्या 1 वाजता निघतो आम्ही आज. देवू ट्रेकला निघालो आपण. हां त्याच्या आधीच. अरे हां हा ना, मस्त वाटतं रे. भारी वाटतं. भारी वाटतं का वय झाला त्या ट्रेकिंगचा. काही समजा आनंद मिळणं महत्त्वाचं आहे. वा वा. एक टॉर्च घ्यायची होती ट्रेकसाठी. ती टॉर्च घ्यायला आम्ही इथे आलो आहे आणि बाकी फिरण्यातच वेळ जातो जास्त. पण डेबू तर मसाज घेतो. अडीच वाजले. आता कुठे पाहिजे होतो आपण. ठाण्याहून निघालोय. पावसाला आत्ता कुठे सुरुवात झाली. आता बघायचं वाटेत काय काय नजारा असेल. काही दिवसांपूर्वीपर्यंत इथलं सगळं वातावरण एकदम कोरडं होतं. गवत सुद्धा एकदम पिवळं आणि सुकलेलं. आता हवा बदलली. हवेत ओलावा आहे, थोडा गारवा आहे. तसा पाऊस अजूनही म्हणावा तसा सुरू झालेला नाही. येत्या आठवड्यात हे चित्र नक्की बदलेल आणि इथला सोनेरी रंग जाऊन सगळं हिरवगार होऊन जाईल. प्रवास सुंदर झाला. हा हे होते डायलॉग बोल. बरं लग्न नाही करत आणि आलेत खरेदी करायला. रेशन. 2-3 दिवस गडावर मुक्काम करणार आहोत म्हणून राजूरमध्येच सामान घ्यायला आलोय. काय केस विचारतो. रॉ बाय रॉ असं काय तिकट होणार. दिवस दुसरा. आम्ही बेस कॅम्पला आलोत हिमालयाच्या. हरिश्चंद्रगड आतापर्यंत आम्ही बरीच वर्ष करतोय. 12-15 वर्ष करतोय. ह्या वेळेस वेगळं काय आहे तर ह्या वेळेस हरिश्चंद्रगडाला जाणाऱ्या वाटेमध्ये आमचीच कॅम्पसाईट आहे जिथे आम्ही काल राहिलो. असं वाटतंय की हिमालयन ट्रेकला एखाद्या बेस कॅम्पला आपण पोहोचतो आणि दुसऱ्या दिवशी ट्रेक सुरू करतो. अशा फिलिंगमध्ये होता आम्ही. पहाटे उठलो आपण. 9 वाजता. टाइम सांगायचा का त्याचा. सांगायचं का काय आता ठाण्यावरून निघालो ना आपण. बरोबर आहे बा. दुपारचे 12:15 झाले. अंधार टार्गेट काय याचं. अंधार व्हायच्या आत कोकणगडावर पोहोचायचं आहे होपफुली. नाही तर अजून एक बेस स्टेशन आहे आमच्याकडे. 5 नाही. चलो चला. आम्ही पाचनेईला निघालो. वाटेवरच्या सगळ्या डोंगरांवर पावसाळी ढग उतरले.
भास्करच्या घरी गेलो. त्याच्या आई वडिलांना भेटलो. आम्ही तुमच्या घरी एक दिवस. काय कसं काय काय? पाऊस पाणी पाऊस पाणी आहे तुमच्या काय का नाही? आहे मजबूत आहे. याच्यात तू आहे. कोण आहे? दीपश्री कुठे आहे? दीपश्री कुठे आहे? ये इकडे. भास्करच्या मुलींशी थोडं खेळलो. हो, उशीर होईल परत. पाऊस चांगलाच लागला होता. शेवटी मनाची तयारी करून भिजत बाहेर पडलो. ट्रेकची सुरुवात किती वाजले असतील? सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आम्ही आज चाललेलो आहे हरिश्चंद्रगडला. तुम्ही बघत राहा. 4 वाजता आम्ही ट्रेक सुरू करतोय भर पावसात. सो टास्क आहे कोकणकड्यापर्यंत पोहोचायचंय आणि डेमो म्हणतोय पोहोचू शकू. काय मग काय नाही बसणार. डे लाईट मध्ये. यस. हे चालू दे. गडाच्या आसपासचे सगळे धबधबे मस्त सुरू झालेत. संपूर्ण वाटेवर पाणी खळाळत खाली येत आहे. त्याचा आणि पावसाचा आवाज. पाणीच पाणी. तास दीड तास झाल्यावर ट्रॅव्हल्सला थांबलो. जेवलो. उजवा हात अजूनही पूर्ण बरा झाला नाहीये. बॅग उचलताना थोडी मदत घ्यावी लागते. आज इथे इतका पाऊस झालाय की धबधबा दुथडी भरून कोसळतोय. संपूर्ण ट्रेक पावसात केलाय. आता कोकणकडा गाठायचा आहे अंधार व्हायच्या आत. तर पाऊस आलेला आहे आणि पावसाळी ट्रेकची मजा मी आणि देवेशू घेतोय. आता कधी उघडेल आणि आम्हाला शूटिंग मिळेल. हे भले मोठे ट्रायपॉड आम्ही कॅरी केलेत, कॅमेरे कॅरी केलेत, त्याचं काय होईल याची वाट बघतोय. भास्करच्या आईने कड्यावर असलेल्या खोपट्याची चावी दिली. त्यात मुक्काम केला. एक गोष्ट जाणवली की पाऊस काही आता उघडत नाही. त्यामुळे बाहेर जाऊन शूटिंग करायला मिळणं अशक्य आहे. पावसाळ्यात कोकणकड्यावर असं बऱ्याचदा होतं. मग आता 2 दिवस कसे घालवायचे याचा विचार सुरू झाला. मनसोक्त झोप काढली. पावसाची सवय असली तरी रात्री बऱ्याचदा त्याच्या आवाजाने जाग येत होती. क्वचित नेटवर्क येत होतं, पण नंतर तो नो नेटवर्क झोन सुद्धा आवडला. पाऊस आणि थंडीत या खोपट्याचा आधार मिळाला. काहीशी ओली लाकडं पेटवून चुलीच्या उभेला बसण्यासारखं दुसरं सुख नाही. काय करायचं, नुसतं काय बसून राहायचं पासून आता काहीच करायचं नाहीये आणि कुठेही जायचं नाहीये हा विचार मुरवावा लागला. धुकं आणि पाऊस बघत 2 दिवस छान गेले आमचे. काही गोष्टी बनवल्या,
रताळा होता आमच्याकडे. आज ते आम्ही उकडलं आणि खाल्लं. आज आषाढी एकादशी निमित्त रताळ उकडून खाल्लं. आषाढीवरून आठवलं की आम्ही आषाढीला काही वर्षांपूर्वी कोथळीगडावर होतो आणि 3 दिवस तसेच पावसात काढले. काहीच मिळालं नाही आणि आम्ही उतरायला घेतलं. कदाचित आज पण आम्ही भरपूर पाऊस आहे, धुकं आहे. या खोपट्याने मजा आणली. म्हणजे आम्हाला एक उबदार जागा मिळाली. तिथे आम्ही जेवण बनवलं, गप्पा मारल्या, पाऊस बघितला. पावसाची खूप वेगवेगळी रूपं अनुभवली. आपण सगळी कामं करत असताना सतत बॅकग्राऊंड म्युझिक सारखा पाऊस वाऱ्याचा आवाज. कितीही वेळा हे अनुभवलं असलं तरी दरवेळी नव्याने सगळं तितकंच पोएटिक वाटतं. खोपट्यात राहून जितकं शूट करता आलं तितकं केलं. पाऊस हळूहळू वाढतच होता. शेवटी ठरल्यापेक्षा 1 दिवस आधीच गड उतरायला सुरुवात केली. 1 मिनिटही पाऊस थांबला नाही. संपूर्ण गडावर दाट धुक्याचं साम्राज्य पसरलं होतं. वातावरण खूप मस्त होतं. थंडगार ताजी हवा. कोकणकड्यावरून हरिश्चंद्रेश्वर मंदिराजवळ आलो. आता पाऊस आणखीनच जोरात जाणवू लागला. पठारावरच्या भणाणणाऱ्या वाऱ्याचा वेग इतका प्रचंड होता की क्षणभर वाटलं जातो आता उडून. कोसळणाऱ्या पावसाला क्षणात धुकं वेढून घेतंय आणि परत धुक्याचा पडदा सरला की पाऊस. हे अखंड सुरू होतं. पावसाळ्यात ट्रेकिंग करायचं म्हणजे आपण भिजणार, बॅग्स आणखी जड होणार. हे जरी असलं तरी इतर वेळी घामाघूम होऊन जे थकायला होतं ते या दिवसात होत नाही. उलट ओली ताजी हवा हुरूप वाढवते. उतरताना काही ठिकाणी खूप अंधारून आलं होतं. 2 दिवसांपूर्वी काही प्रवाह जे झरे होते ते आता मस्त धबधबे झाले. कड्यावरून कोसळणारे तुषार, पाण्याचे थेंब की मोती की बरसणारे स्फटिक, हिरे वाऱ्यावर वाहत येत लगडतात झाडा पानांना तेजाळ ओलावा देत आणि अलगद विरून जातात त्यांचं अस्तित्व सुखावून. आरामात उतरत होतो. मनात सारखं येत होतं ड्रोन उडवता आला पाहिजे, एक तरी फ्लाईट. पायथ्याशी आलो. थोडा वेळ पावसाने उसंत घेतली. ती संधी साधून एक फ्लाईट घेतलीच. कमाल नजारा. नखशिखांत भिजलेला हरिश्चंद्रगड, त्याच्या अंगाखांद्यावर नांदणारे धबधबे, जादुई प्रकाश, ना अंधार ना उजेड असा मधलाच. हे वातावरण शब्दातीत आहे. हरिश्चंद्रगड आणि माझं नातं कित्येक वर्षांचं. तो माझा एक अनुभवी, अनेक पावसाळ्या अंगावर झेललेला मार्गदर्शक आहे. स्थितप्रज्ञ तत्वज्ञ आहे. नवनवे विभ्रम दाखवत पुन्हा भेटण्याची उत्कंठा निर्माण करणारा वाटाड्या आहे. पुन्हा भेटू लवकरच. तुझ्यावर फुललेली रानफुलं बघायला मी आतुर आहे. रानवाटाच्या फिल्म मेकिंग कोर्समध्ये जाणून घ्या डॉक्युमेंटरी, शॉर्ट फिल्म्स, व्लॉग्स, प्रवास वर्णन बनवण्याचे तंत्र. 16 जुलैपासून सलग 8 रविवार. नक्की सहभागी व्हा.